ओम परमात्मने नमः। अध्याय आठवा, अक्षर ब्रह्म योग। अर्जुन उवाच। मग अर्जुन भगवंता सम्हणाला, आता मी जे विचारले तुम्हाला ते तुम्ही सांगा मजला समजावुने। सांगा काय ते ब्रह्मा, कशा सम्हणते कर्म, निकाय ते अध्यात्म, सांगा मजला। अधिभूत ते कैसे, एथ अधिदैवते कवण असे, समजेल मलाइसे, सांगा तुम्ही। अधियज्ञ तो काई, कोण रहातो या देही, हे मजसी काही समजेच ना। अवधान ठेवता मनी, तू जाणला जातोस देह प्रयाणी, ते सारंग पाणी समजाव मजला। जया पाशी असे चिंतामणी, जरी झोपला खिशात ठेवुनी, झोपेत बोलला जरी बरळुनी, ते होय सत्य। तसे अर्जुनाचे बोल ऐकून, म्हणाला तो भगवान, ऐकाता लक्ष देऊन, सांगतो तुझला। कामधेनूचा पाडा अर्जुन, बैसला छाया कल्पतरूची धरून, म्हणून इच्छांच ते पूर्ण होण नवल नाही। जया कृष्णाने कोपून मारता, तो पावे ब्रह्ममयता, मग उपदेश तो करता कायन होये। जो कृष्णच होतो आपण, कृष्णच होते तयाचे अंतःकरण, मग तेथे सिद्धींच ते असण आपोआप। ऐसे होते निस्सीम अर्जुना ठाई ते प्रेम, होता तो देव परम प्रसन्न त्यासी। याच कारणे श्री कृष्णान मनोगत त्याच जाणून, केल त्याच समाधान आता येथे। बाळ जे स्तनापासून दूर जाते, तयाची भूक मातेस लागते, ते कधी का म्हणते पाज दूध म्हणुनी। ऐसा तो कृपाळू भगवान, होऊन पहा दयावान, करी अर्जुनासी मार्गदर्शन प्रेमा पायी। मग म्हणितले सर्वेश्वरे, जे भरले या शरीरे, तो कोण्याही प्रकारे न होई नष्ट। ऐसे जे साक्षीपण, जे शून्य नव्हे स्वभावान, परी ते गगनाहून सूक्ष्म असे। जे अनंत आकार रहित, मन इंद्रिया नाही सापडत, ब्रह्मतया म्हणतात बार्जुना। जे असे निराकारणे, न तेथे जन्माचे भासणे, वा मृत्यूच्या त्या कारणे तो नष्ट नाही। ऐशाया असणेपणात, पंचमहाभूते प्रकटतात, आणि जीव जे जन्मतात, ते अध्यात्मगा।
खेळ जैसा गगनीचा नाना प्रकारचा ढगांचा भासतो गुण आकाराचा होई तेथे जे असे शुद्ध ब्रह्मपण तेथे होई पंचभूताच प्रकटन मग गुणाकार भासण घडे तेथे ऐसे त्या निर्विकल्प भूमीत संकल्पांचे अंकुर सती फुटत मग अखिल प्राणी जात निर्माण होते एकेकाच्या आत ब्रह्मच भरलेल असत प्राणी इतके अगणित मोजले न जाती त्या जीवांच्या ठिकाणी होई संकल्पांची उभारणी मग भवचक्राची रहाटणी अखंडित जेथे होते अद्वैत प्रकटले तेथे द्वैत मग भासे अनेकत्व चोही कडे सम विषमत्वाची पेरणी या जगताच्या ठिकाणी लक्ष लक्ष योनी प्रकटल्या येथे ऐसी असंख्य जीवांची उपजणी न होय जयाची मोजणी उत्पत्ती शून्याच्या ठिकाणी झाली ऐसी तेथे नसे कोणी करता कारणही नसे तत्वतः परिकार्याची ती व्याप्तता आपैसीच ऐसा करत्या वीण साकार अव्यक्ती प्रकटलाकार ऐसा जो व्यापार तया नाम कर्म आता कायते अधिभूत सांगतो मी थोडक्यात जे दिसत आणि हारपत अभ्रजस तयाचे भासणे लटकेच नसेच ते बासाच हे नाटक पंचभूतांच आहे अर्जुना पंचमहाभूता कारण सृष्टीच ते भासण नामरूपाच ते प्रकटन भास अवघा ऐसा नामरूपाचा संघात तयानाच म्हणती अधिभूत सर्व अधिभूतानाचे असे जाणत ते अधिदैव आणि साक्षीया शरीराचा अध्यक्ष मन इंद्रियांचा आधार जो वासनांचा या जगती परमात्म्याचाच अवतार परिबनला तो अहंकार सर्व भ्रमाचा व्यापार ज्याचे ठाई जीव अधिभूतासीच म्हणतात जे अधिदैवच असे असत पृथकपण असे नांदत तयाचे ठाई या अधिभूताच्या ठिकाणी मी जीवपणाची उपजणी तोच अधियज्ञ जाणी अर्जुना तो येर अधियज्ञाधिभूत तेही मीची कीर समस्त जसे इतर धातू असते मिसळत सोन्या माजी तरी सोन्याचे सोने पण न मळे शुद्धपण सदैव राही वेगळे परी इतर धातूचे नी मेळे हिणकसपणा तैसे अधिभूतादि भासणे हे अविद्येचे नी कारणे द्वैत भ्रमा कारणे वेगळे भासती
अविद्याति संपता द्वैताची संपते कथा प्रकटताति अद्वैतता एक सारे। घेऊनी केसाचा गुंडाळा त्यावर ठेवता स्फटिक शिळा पाहता ती डोळा भेदली भासे। ते केस काढून घेता संपते ती भेदता पाहती एक संधता आधीच होती। स्फटिक अखंडची असे केसा कारणे भेदले भासे। केस दूर जाता सरिसे अखंडपण। तैसे अहम भाव जरी जाए तरी ऐक्यते आधीच आहे। ऐसा अनुभव जेथे ये तो अधियज्ञ मी। अर्जुना पहा मी तुझला जो सकळ कर्म यज्ञ सांगितला। मज मनी हे तू एकला आत्मज्ञानाचा। जो सकळ जीवांचा विसावा नैष्कर्म्य सुखाचा ठेवा परी उघड करुनी पांडवा दाविला तुझ। पेटवून वैराग्याचे इंधन करावे पंचविषयांचे हवन। यज्ञ जो इंद्रिय संयमन होऊ द्यावा। वज्रासनी बसून आधार मुद्रा शोधून वेदी शरीर मनाची करून यज्ञ करावा। संयम अग्नीच्या कुंडात इंद्रिय विषय टाकावेत। समत्वात स्थिर राहात यज्ञ करावा। मनाचे करून संयमन भ्रमाचे होऊ द्यावे हवन। ऐसा ज्ञान यज्ञ करण कल्याण अर्जुना। घडता अहम भावाचे समर्पण प्रकटते ते ज्ञान। मग ज्ञेय आणि ज्ञान भिन्न नाही। ऐसे हे ज्ञान सांगितले भगवंतान आणि त्या अर्जुनान ते ग्रहण केले। हे सर्व जाणून संतोषला तो भगवान आणि तृप्ती पावला अर्जुन त्या योगे। मुलाच्या त्या तृप्ती कारण मातेनेही तृप्त होण। वाहोता शिष्यासे ज्ञान तृप्त गुरु। हे सर्व पाहून सात्विक भाव आला दाटून। परिसमत्वते साधून राहिला स्थिर भगवान। सुगंध पिकल्या सुखाचा वाकल्लोळ जो अमृताचा। बोलतैसा कोमल स्वराचा बोलला भगवान। ऐसे संपता ते अज्ञान आप सुख विरते ते ज्ञान। मग ज्ञान आणि अज्ञान दोन्ही नाही। जे आताची सांगितले होते अधियज्ञ म्हणती जयाते। संपूर्ण जाणूनी तयाते ते मीच होती। ते देहास खोळ मानती आपण आत्मतत्वातच राहती। जैसे घट मठ राहती गगनाठाई। ऐसी प्रतिती येता प्रकटते ती निश्चिंतता
म्हणून ती द्वैतता नाही तेथे ऐसे सबाय ऐक्य होता मीची होनी रहाता मग पंचभूतांशी तादात्म्यता तेथे नाही देहपणी नाही देहाचे भान तेथे मरणाची चिंता कवण जे जे घडे अनुभवण ते राग द्वेषावीण ऐसी ऐक्याची वार्ता हृदय प्रकटली असता विश्वासी ती एकरूपता भंगेच ना घट जो पाण्यात बुडाला तो आत बाहेर उदकीच ठेला आणि घट जरी फुटला तरी पाणी अभंग सापाने कात टाकली वा एखाद्याने वस्त्रे फेडिली शरीराची का हानी झाली कधी त्याचा तसे आकार जरी नष्ट झाले तरी सर्वत्र असे ते संचले सर्वत्र असे जे भरले ओत प्रोत येता जवळ मरण ते ठेवतात अवधान ते एकत्व मजसी पाहून मुक्त होती एरवी तरी साधारण आले असता मरण जीवासना धरे अंतःकरण तेची होई जैसा कोणी एक जन पळतसे भयग्रस्त होऊन सुकविण्या मरण विहिरीत पडे तया पडण्या शिवाय नसतोच काही उपाय मग पडणे ते होय अनिवार्य तेथे तैसे मृत्यू समयी ते जे मनी बा प्रकटते तेच व्हावे लागते जीवा आपो आप जैसे ती जागताना मनी असे जी भावना तीच येई मग स्वप्ना डोळा लागता जे आवडे जिवंतपणी तेच आठवे मरण क्षणी मग तैसीच ती योनी पावे तया आणि मरणी जया जे आठवे तो तेची गती ते पावे म्हणून सदा स्मरावे मला तू जे डोळ्यांनी दिसते वाकानी ऐकू येते मनी जे भासते वामुखी प्रकटते ते आत बाहेर आघवे मीच ऐसे अनुभवावे ऐसे भावे स्वभावे मीच अर्जुना अर्जुना ऐसे होता नच मरतो तो देह जाता मग युद्ध ते करता भय कैसे मजसी मन बुद्धी अर्पिता पावशील मजसी एक रूपता अर्जुना तीच बा ब्रह्ममयता वचन माझे हे खरे कशावरूनी ऐसा संदेह जर तुझ मनी मग प्रथम ते अनुभवूनी बोलावे अर्जुना योग घडे अभ्यास करता चित्तासी प्रकटता अवधानता पांगळा ही जिंके पर्वता मनी असता तळमळ ऐसी असावी निरंतर आत्मतत्वाची ओढ अपार असो वा नसो शरीर जाण अर्जुना
चित्त जे नाना गति पावते ते जेम्हा आत्मतत्वास वरते मगते विसरते देह मना। जैसी ती सरिता सागरासी ती मिळता नच पाहे वळून मागुता काय चालले सागरी मिसळून सागराची होता चित्त चैतन्यी विरता भवचक्राची व्यथा संपून जाई। जयाचे आकारा वीण असणे जया जन्मन निमणे जे आघवेची आघवेपणे देखते असे जे जुने गगनाहून निसूक्ष्म परमाणुहून जयाचा कारण विश्वनिर्मिती जेथून सर्वसृष्टी प्रकटते जया कारणे सृष्टी चालते ऐसे मनातीतते तत्व साक्षी जशी वाळवीन लागते अग्नीस वा अंधारन झाकळे प्रकाशास तैसे मन बुद्धि इंद्रियास अगम्यते ऐसी दिव्य प्रकाशाची रास जी न मावळे वाये उदयास ती त्या ज्ञानी जनास अनुभवायेते ऐसी परिपूर्ण ब्रह्ममयता मरणकाळी ती स्मरता चित्तासी ठेवता समता योग घडे। बाहेर पद्मासन रचुनी उत्तराभिमुख बैसोनी समता ठेवूनी मनी तो स्थिर राही मग मनोधर्म ते सांडत स्वरूपी अवधान ठेवत असे भ्रमाचा पार जात योगी अर्जुना। योगासी त्या जाणुनी मन सम्यक तेचा मार्गानी निघे मूलाधारा पासुनी ब्रह्मरंध्रा पर्यंत अचेतन पार करत भ्रमाचा मांडव मोडत प्रवेशे मग गगनात अनायासे ऐसे मन स्थिर करता मनी भावतो असता मजसी एक रूप पावता योग घडे। ऐसे मन इंद्रियासी सोडत भ्रुकुटीसी चित्त ठेवत तोली न पावे ब्रह्ममयतेत आपैसा। घटी जो दिवा झाकला तो केव्हा शांत झाला हे जसे समजेच ना कोणाला तैसा देह ठेवी तो केवळ परब्रह्म जया परम पुरुष ऐसे नाम ते माझे निज धाम होऊन ठाके। जे परिशुद्ध ज्ञान जे जाणीवेचे उगमस्थान तया म्हणती ज्ञानी जन अक्षर ऐसे मोडे न जे झंझावाते गगनाही जे पहाते तेन कधीच मोजता येते ते ब्रह्म। विषयाते जाणते परिस्वतःची जाण नसते ऐसे अद्वैत तत्वते तेची अक्षर म्हणून वेदविद नर म्हणती जयाते अक्षर असे जे पंचभूता पार परमात्मरूप
देहात जरी असले इंद्रियांसे विष सोडले मन इंद्रियांसे ओलांडले त्यानी अर्जुना ऐसे जे असती विरक्त तया अंतरीच ब्रह्म प्रकटत निष्काम मनीच असे येत अनुभूती त्याची जयाच्या आवडीने ते ब्रह्मचर्य ही पाळणे आणि इंद्रिया सही न जुमाने तो योगी ऐसे ते पद दुर्लभ आणि अगाध जया वर्णण्या वेद आतूर असती ते योगी ऐसे ब्रह्म होती जे ऐसे लया जाती तयाची ती महती सांगतो पहा मग अर्जुन म्हणे भगवंतासी हेच आले होते मज मनासी त्या ब्रह्ममयतेसी वर्णावे अजुनी परिपोलावे ते अतिसोपे तेथ म्हणितले त्रिभुवन दीपे तेच आता संक्षेपे सांगतो तुझला बहिर्मुखतेची सवय सोडून मन अंतर्मुख करून जावे अंतरंगी विरून अर्जुना आता हे तेव्हाच घडते जे धवा मनी समत्व असते नि इंद्रियासी तादात्म्यते नसते अर्जुना जे मन अंतर्मुख होते ते हृदयातच राहते जैसे अपंग घराते न सोडती बघा ऐसे अंतर्मुख होऊन मनाने करावे मनाचे निरीक्षण मन निष्काम होण तेची ध्यान मग स्वप्न सुषुप्तीस ओलांडून जावे तुर्येत मिसळून तेची गगनी गगन होण जसे अर्जुना ऐसा गगनी लय होण तेच ओंकार साधन निराकारी एकत्व पावण ज्ञान अर्जुना ऐसा लय होण तेच ब्रह्ममय तेच प्रकटण निराकार निर्गुण होण कल्याण अर्जुना यासीच प्रणव नाम जे एकाक्षर ब्रह्म जे माझे स्वरूप परम जाण अर्जुना ऐसे त्यागणे देहाते तो शुद्ध होनी पावे माते जया प्राप्तव्य दुसरे ते उरत नाही जर शंका तुझा मना अंतकाळी मी कैसा येईल स्मरणा तर मग अर्जुना ऐक आता मृत्युकाळ तो येता इंद्रिय ती आकसता जीव तो सुटू जाता स्मरण कैसे ते वेळी कैसे सजग असणे निनिर्विकल्प ते होणे नि कैसा अंतःकरणे तू स्मरावा ऐसा या शंकेस थारा नको तू देऊस मी येतो तयांच्या मदतीस जया ओढ माझी मन निर्विकल्प होता मन इंद्रियांशी तादात्म्य तुटता तुर्येत प्रवेश करता
प्राप्ति माझी माझिया आवडी कारणे तहान भूकन आठवणे मज साठी अखंड तळमळणे फलदायी अर्जुना ऐसे मज नित्य जे स्मरतात मगते मीच बाहोतात एकत्व पाऊन माझ्यात ते मुक्त होती होत असता देहावसान जया येते माझी आठवण मग मी प्रसन्न होण नवल नाही एक आर्त बिचारा तो अंति धाव धाव म्हणतो तयासाठी मीही कळवळतो निधाव घेतो दुर्दशा जर झाली भक्तांची तर मग भक्ती काय कामाची म्हणून ऐशा शंकेची गरज नाही जे वेळी तयाने स्मरावे ते वेळी मी तया पावावे हे हो तसे आघवे आपो आप भक्तांचे ऋण माझ्यावर तया मी का नाही पावणार करणे तयांचा उद्धार कर्तव्य माझे देह सुटत असता दुःख होते त्या जीविता त्या दुःखाची ती वार्ता मी दूर करी माझे करणे निष्काम स्मरण तेची बा नाम स्मरण मग मजसी एकत्व पावण आपो आप म्हणून देहांतीचे साकडे माझी या भक्ता न पडे मृत्यु समयी ते निष्काम बापुडे मिळती मजसी देहाची खोळ फेडून मन निष्काम करून सुषुप्ती सत्या तोडून ते मिळती मजसी आणि या भक्ता ते देहीचे तादात्म्य नसते म्हणून मरण समया ते दुःख नाही देहांती मी यावे निमज सोबत न्यावे हेही नाही स्वभावे घडते सारे या शरीराच्या आत जे मी पण असे नांदत तया नाही कधीच अंत जाण तू अर्जुना ऐसे जे नित्ययुक्त तयासी सुलभ मी सतत म्हणवूनी देहांती निश्चित मीच होती देह क्लेशाची ती वाडी तापत्रयाची शेगडी मृत्यूच्या त्या दाढी घास जैसा जे दैन्य दुःखाचे दुभते जे महाभयाते वाढवते सकल दुःख भयाचे पुरते भांडवल जे जे दुर्मतीचे मूळ जे कुकर्माचे फळ जे भ्रमाचे केवळ स्वरूप असे जो संसाराचा आधार उद्यान रूपी विकार सकळ रोगांचे माहेर शरीर आहे जे काळाचं अन्न उष्ट आशेचा जो पाट जन्म मरणाचा तो थाट शरीर अर्जुना जे भ्रमाचे भांडे विकल्पाचे ते लोंढे निविंचवाचे तांडे शरीर आहे जे व्याघ्राचे क्षेत्र निवारांगणेचे मैत्र
इंद्रिय वासने से यंत्र शरीराठाई, जो चेटकिणी सा कळवळा घट्ट झालेला विषाचा गोळा, चोराचा जिव्हाळा शरीर बा, ते कुष्ठरोगाचे आलिंगन काळ सर्पाच ते मृदुपण, निपार ध्याचे गायन शरीर ते, हा वैर्याचा पाहुणचार निदुर्जनानी दिलेला आदर, हा हे सागर अनर्थाचा, जे स्वप्नीचे ही स्वप्न मृगचळी जसे सिंचले वन, गगनातील धूम्रकण शरीर तैसे, ऐसे हे जे शरीर तयान पावती ते नर, जे होऊनी ठेले अपार स्वरूप माझे, ब्रह्मलोकी ही जन्म घेता न चुकेच जन्म मरण व्यथा, परिमज स्वरूपी विरता दुःख नाही, जसे जागल्यानंतरी कोण बुडतो स्वप्नीच्या महापुरी, तैसे मजसी एकत्व अंतरी मुक्तिदायी, विश्वामाजी अलौकिक जो भासे चिरकालिक, पहातो ब्रह्मलोक कैसा आहे, ब्रह्मलोकी सा एक प्रहर एवढाच स्वर्गीचा इंद्राचा वावर, होती ब्रह्मलोकीचा दिवसभर सवदा इंद्र, चार युगांच्या फेऱ्या हजार तो ब्रह्मदिवसाचा आकार, आणि तेवढीच ती अपार रात्र त्याची, एवढे अहोरात्र जेथीचे तेवढे आयुष्य असते जयांचे, म्हणती तया स्वर्गीसे चिरंजीव, इतर देवतांची नवलाई विशेष सांगावी काई, इंद्राचीच दशा पाही जे दिवसाचे चौदा, ब्रह्माच्या आठा प्रहरासी जे पाहतात आपुल्या डोळ्यासी, म्हणतात तयासी ज्ञानी अर्जुना, ऐशा ब्रह्मदिवसा पाहता नये तयासी मोजता, अव्यक्ता येते व्यक्तता तेव्हा अर्जुना, पुढे चार प्रहरान होई आकारांच आटण, मग होतसे पुन्हा प्रकटन पहाट होता, शरद ऋतुची होता सुरुवात जस अभ्र आकाशी जिरत, आणि होता ग्रीष्मात प्रकटे पुन्हा, तैसी ब्रह्मदिनात सृष्टी असे नांदत, अनचार युगांच्या हजार फेऱ्यात फिरत राही, मग ब्रह्मरात्रीची वेळ येते आणि विश्व अव्यक्ती लया जाते, सहस्र युगा अंते पहाट होई, हे सांगायचे काय कारण जगाची उत्पत्ती लय होण, हे ब्रह्माचा दिवस रात्री कारण होत से, पहा काय ते नवल जो सृष्टीचे बीज केवल, तोच उत्पत्ती लयाने विभल झाला से, एरवी त्रैलोक्य हे धनुर्धरा
ब्रह्मगावीचा जो पसारा उत्पत्ति लयाचा प्रकारा बांधला असे मग ब्रह्मरात्रीचा समय येता सृष्टि लय पावता अव्यक्ता तिचे नाव साम्यावस्था जाण अर्जुना जैसे वृक्षपण बीजासी आले कि मेघ हे गगन जाहले तैसे जेथे अनेकत्व सामावले ते साम्य अर्जुना जेथ सम विषम न दिसे काही म्हणून भूते ही भाषा नाही जेवी दूध जाहलिया दही दूध कोठे तेवी आकार तो लोपता लोपे जगाची व्यक्तता आणि ती ब्रह्मता तिचेच ठिकाणी तया म्हणती जरी अव्यक्त तेच होत असे व्यक्त व्यक्त आणि अव्यक्त भिन्न नाही सुवर्णालंकार आटविता सोन्यासी ये लगडता घडवता ती लगडता अलंकार होई हे जस होण जाण एका सुवर्णा कारण तैसे सृष्टी व्यक्त अव्यक्त होण ब्रह्माठाई ते तरी व्यक्त ना अव्यक्त नित्य ना नाशवंत या दोहो भावा अतीत अनादि सिद्ध जे विश्वच होऊन नांदते ते विश्व नसताही असते जैसे अक्षर पुसल्याते ननासे अर्थ तरंग असती होत जात परिपाणी अखंडच असत भूते जरी असती नाशवंत ते तत्व अविनाशी जैसे अलंकार जरी आटवता न आटते ती सुवर्णता तैसे जीवतो मरता आत्मतत्व अमर ते मन बुद्धि सनाही आकळत म्हणून तया अव्यक्त म्हणतात इंद्रियाचाही आवाक्यात नाही ते आकारा जरी आले तयासे निराकारपण नच मोडले आणि आकार जरी लोपले तरी ते नित्य प्रसिद्ध जे अक्षर म्हणून तेची असे ज्ञान घडे मन इंद्रिय बुद्धीसी जाणण त्याचेच कारणे याव घ्या देहात सुप्त असे ते अव्यक्त जेन काही करवी वा करवीत या प्रपंची या प्राण्यांच्या चेष्टात तो नाहीच कधी सापडत इंद्रिये ती करतात व्यवहार त्यांचा मन विषयांची होता चलती मीपणाची येते भरती मग सुख दुःखाची ती अनुभूती मना येते राजा काहीच न करतो परिदेशाचा व्यापार चालतो तसा मनाचा व्यवहार चालतो मनाठाई तैसे अहंकाराचे भासणे जे मनाचे देणे घेणे आणि इंद्रियांचे ते वर्तणे अहंकारा ठाई ही देह क्रिया घवी न करताच होय बरवी जैसे सूर्य न चालवी
या लोका ज्ञानी तया जाणतात जो झोपला आहे शरीरात तया पुरुषगा म्हणतात बार्जुना या पुरुषाचे प्रकृती सोबत नांदणे निप्रकृतीशी एकनिष्ठ राहणे या एकनिष्ठते कारणे तो पुरुषगा वेद त्रिगुणाची खाण म्हणून देखेस ना पुरुषाचे अंगण ते हे गगनाचे पांघरुण होय अर्जुना ज्ञानीच यासी जाणती परात्परतया ते म्हणती ऐसी जी अनन्यगती तोच पुरुष अर्जुना जे तनुवाचा चित्ते ना ऐकती दुजीये गोष्टीते ते या अनन्य गतीते प्राप्त होती हे त्रैलोक्यच पुरुषोत्तम ऐसा जयांचा मनोधर्म त्या अस्तिकांचा आश्रम अर्जुनाहा जे निगर्वाचे गौरव जे निर्गुणाची जाणीव जे सुखाची राणीव तो पुरुष हा जे संतोषाचे ताट नियनाथांचे मायपोट ज्ञानी भक्तांचा तो थाट याची गावा हे एक एक काय सांगावे अंतरीच ते अनुभवावे तेथे जाऊन तेच भावे ऐसे ते अर्जुना जस थंड हवेच्या झुळकेन उष्ण उदक थंड होण वा प्रकाश होण अंधारान येता समोर सूर्य तैसा संसार या गावा गेला असता पांडवा होऊन ठाके आघवा मोक्षची तो जसे जे अग्निमाजी आले ते इंधनच अग्नि झाले पाठी काहीच न उरले ते काष्ठपण उसापासून प्रकटते साखरता कितीही बुद्धी चालवता साखरेचा ऊस करू जाता न होय कधी त्या परिसाचे कारणे लोखंड सुवर्ण होणे त्या सुवर्णाचे पुन्हा लोखंड होणे अशक्य अर्जुना जैसे त्या दुधातून होय तुपाचे प्रकटन मग त्या तुपाच दूध होण नाही अर्जुना ऐसे ते परम जे आहे माझेच निजधाम तयाचे ते गुह्यवर्म सांगितले तुझला आणि कही एका प्रकारे मोक्ष जाणता येतो रे देह ठेवण्याच्या अवसरे सजग राहता जर ऐसा प्रसंग झाला अस जगतेत देह सांडला मग तो पुन्हा जन्मासी आला आपोआप जे शुद्ध काळात देह ठेवतात ते तत्क्षणी ब्रह्म होतात अन्यथा जन्म घेतात मरता अशुद्ध काळी तैसे मुक्ति आणि जन्म मरण दोन्ही समयाचाच अधीन त्या समयाच वर्णन ऐक आता येता मरणाची ती गती श्वास उच्छ्वास ते थांबून जाती मग पंचभूते ती मिसळती
पंचभूतात ऐशाया प्रयाण काळी भ्रम जर बुद्धीस न गिळी स्मृतिहीन होता आंधळी असावी सावध हा चेतना वर्ग आघवा मरणी दिसे टवटवा परिपूर्वीचाच त्या ब्रह्मानुभवा कारण अर्जुना ऐसे ते सजग असणे निसजग ते देह सोडणे ऐसे सर्व ते होणे अग्नीचाच कारण पहा वाऱ्याने वा उदकाने घडता दिव्याचे ते विझणे मग न घडेच ते दिसणे असता ही दृष्टी तैसे बा देहांती घडे त्रिदोषांची व्याप्ती तेथे अग्नीची समाप्ती घडे अर्जुना ते वेळी प्राणासी प्राण नाही बुद्धी असून करील काही म्हणून अग्निविण देही नाही चेतना ऐसा देहीचा अग्नी जर गेला मग तो देह नव्हे चिखल ओला जया बेहोशीने असे गिळला तेव्हा अर्जुना मग न राही काही स्मरण सगळेच तेथे अनवधान अनवधानी देह त्याग घडण अकल्याणकारी तव त्या कफाचे चिखली चेतनाच बुडो निगेली मग त्या जीवाची नाव बुडाली भवसागरात आधीचा अभ्यासू जो केला तो मरणकाळी कामान आला जैसे दिवा मालवला पोचण्याधी आता असो हे सकळ जाणपा ज्ञानासी अग्नी मूळ प्रयाण समयी अग्नीचे बळ असावे पूर्ण आत अग्निज्योतीचा प्रकाश बाहेर शुक्ल पक्ष आणि दिवस आणि षण्मासातील मास उत्तरायणी ऐसा योग जे साधती निसाधोनी देह ठेवती ते ब्रह्मची होती ब्रह्मविद ऐक गा धनुर्धरा एवढे सामर्थ्या अवसरा जाण्या त्या स्वपुरा मार्ग सहज येथे अग्नी ही पहिली पायरी ज्योती प्रकाश दुसरी दिवस असणे तिसरी निचौथी शुक्ल पक्ष आणि षण्मास उत्तरायण हाच गातो सोपान येणे सायुज्यता पावन घडे अर्जुना हा उत्तम काल जाणिजे या ते अर्चिरा मार्ग म्हणिजे आता अयोग्य काल तो सहजे सांगेन तुझला जर प्रयाणाची या अवसरे कफवात उभरे तेणे अंतःकरणी अंधारे कोंदले ठाके सर्वेंद्रिया लाकूड पडे स्मृतिभ्रमा माजी बुडे मन होय वेडे कोंडे प्राण अग्नीचे अग्निपण जाये मग तो धूरची अवघा होय मग चेतना कुंठित होय शरीराची जैसे अभ्रते येता निचंद्र त्याड लपता मगती प्रकाशता
झावळी झावळी जर सावध न मेला जीव जो बेशुद्ध झाला मग जाणे पुन्हा भवचक्राला घडे तेथे ऐसे इंद्रिय बुद्धि मन तया भोवती अज्ञानाचे कोंदण होता अवधानाचे विस्मरण जन्म घडे ऐसे अवधान ते संपता पूर्वाभ्यास कामा न येता मरणाची गाठ पडता दुर्दैव अर्जुना देहा आत ऐसी स्थिती बाहेर कृष्ण पक्ष वरराती आणि दक्षिणायन सोबती त्याचा अर्जुना ऐसी पुनरावृत्तीची घराणी एकवटती जयाचा प्रयाणी तेथे स्वरूप सिद्धीची कहाणी घडेल कैसे ऐसा जयाचा देह पडतो तो योगी चंद्रलोकी जातो निमागुती मग येतो पृथ्वी लोका अयोग्य समय जो मृत्यूला तो मी बघ तुझ सांगितला प्राप्त होता तेव्हा मरणाला पुनरावृत्ती घडे आचरून अर्चिरा मार्गाला जाणे उत्तम ते मोक्षाला तो सोपा आणि चांगला निवृत्ती मार्ग या दोन्ही वाटा अनादि तू जाण एक सोपीनी दुसरी कठीण सांगितल्या दोन्ही समजावून तुझ अर्जुना सोपे कठीण मार्ग ओळखावे सत्य असत्य ते जाणावे अहित हित ते पहावे आपले आपण नाव असूनही चांगली कोणी का प्रवाही उडी घाली राजमार्ग सोडून जाणे आडपावली अयोग्य अर्जुना जो विष अमृत ओळखतो तो अमृत का कधी सोडतो जो सोपा मार्ग ओळखतो तो न जाई आड मार्गी बा अर्जुना म्हणून घ्यावे सर्व पारखून मग न पडे पस्तावण सजग राहता धूम्र मार्ग अति कठीण देहांती तो टाळून आयुष्य भराच ते साधन न घालवावे वाया जर अर्चिरा मार्ग चुकलिया आणि धूम्र पंथे पडलिया या संसार चक्रा गुंतलिया दुःख अर्जुना जाणोनी धूम्र मार्गाची कठीणता दोन्ही मार्ग ते अवलोकिता अर्चिरा मार्ग अंगीकारता कल्याण होई ऐसे ते ब्रह्ममय होणे वा पुनर्जन्मा येणे मृत्यू समयी ते घडे दैवा कारणे जाण तू अर्जुना मग भगवंत म्हणाला का जावे कठीण त्या मार्गाला प्राप्त होणे ब्रह्मभावाला कल्याणकारी मनी संपतो लोभ देहाचा अंतरी अनुभव येता ब्रह्ममयतेचा मग न येई भास सर्पत्वाचा दोरीस कधी तरंगपणाचा तो आभास नाही कधीच पाण्यास
पाणिपाण्याच्या चठायास सदैव अर्जुना तरंग होता न जन्मणे तरंग लोपता न मरणे तैसे सदैव ब्रह्मत्वी वास करणे ब्रह्म होनी आता शरीराचे ठाई तया तादात्म्य नाही मग शरीराचा नाशा पायी दुख कैसे आपण चिते ब्रह्म भावे मग पुनर्जन्म कासाया अनुक्रमावे देशकालादि आघवे भावे आपणच हा घट जेव्हा फुटे त्यातील आकाश लागे नीट वाटे मगच ते गगना भेटे एरवी चुके ऐसे का काही आहे कि फक्त आकारच तो जाए एरवी गगन गगनीच आहे घटाधी ब्रह्म बोधाचे निपाडे मार्गा मार्गाचे कोडे ते ब्रह्म ज्ञान्यान पडे योगियासी या कारणी अर्जुना तू प्राप्त भावे ब्रह्म ज्ञाना तोडूनी सर्व द्वैत बंधना अद्वैत भावे मग सर्व ठिकाणी ब्रह्म भाव अनुभवुनी देही अथवा मरणी तटस्थ तो कल्पासोबत न जन्मतो कल्पांती न तो मरतो भवचक्रात न तो फसतो कदापि ही ऐशा प्रकारे जो योगी होतो तयासीच ब्रह्म बोध असतो भवचक्रास संपवून तो ब्रह्मलीन असतो राज्य जे इंद्रादिकांचे जाणून ते बिन कामाचे लाथाडून सुख भोगांचे तो मुक्त होतो जाणून ते वेदाध्ययन वा यज्ञाचे ते आयोजन तपदानाचे ते पुण्य तो कडे तेथे बेरी जया सर्व पुण्याची तीन करे बरोबरी ब्रह्माची ऐसी महती मुक्तीची आहे अर्जुना ऐसे जे मन इंद्रियातीत जे असे तुलने चाही अतीत वेद यज्ञ तपाची बात न जाणे तया जे विटे ना सरे भोगाची इच्छाच नुरे ऐसे महासुखाचे सोयरे जोडले त्याने ऐशा सुखाच प्रकटण जे अद्वैती एक रूप होण ते करता शंभर यज्ञ आयोजन प्राप्त नाही ऐसे सावधते होऊन भोग सुखाचे अनुमान घेऊन तया नाशवंत जाणून त्यागती योगी सर्व सुखासी जाणून तया पायानी लाथाडून ब्रह्ममय होऊन राहती योगी ऐसे सर्व सृष्टीचे भाग्य ब्रह्मशंकरा आराधना योग्य योगियांचे भोग्य भोगधन जे जो सकळ कळांची कळा जो परमानंदाचा पुतळा जो जीवाचा जिव्हाळा विश्वाचिया जो सर्वज्ञतेचा ओलावा जो यादव कुळीचा कुळदिवा
तो श्री कृष्ण जी पांडवा प्रति बोलला, ऐसा कुरुक्षेत्रीचा वृत्तांत संजय धृतराष्ट्रा असे सांगत, तोच पुढे ऐका सात्यंत ज्ञानदेव म्हणे। ओम तत्सदिति श्रीमद्भगवद्गीतासुपनिषत्सु ब्रह्मविद्यायां योगशास्त्रे श्रीकृष्णार्जुनसंवादे अक्षरब्रह्मयोगो नाम अष्टमोऽध्यायः।